भारतात जवळपास 8 कोटी हेक्टर जमिनीवर जंगल आहे, म्हणजेच देशाच्या एकूण भूभागापैकी 21%. भारतात नोव्हेंबर ते जून 2021 या काळामध्ये 3,45,989 आगी लागल्याचं इंडिया स्टेट ऑफ फॉरेस्ट रिपोर्टमध्ये केंद्र सरकारनं जाहीर केलंय. वन विभागाच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात यावर्षी 24,592 इतके जंगलातले वणवे लागले. जंगलात लागणाऱ्या आगी विझवण्याची जबाबदारी वन विभागाच्या फायर वॉचर्सची आणि फॉरेस्ट गार्ड्सची असते. रवींद्र उईके यांना मोबाईलवर त्वरित माहिती मिळते की आग नेमकी कुठं लागली आहे. मोबाईलवर मेसेज आल्यावर आम्ही लगेच जे आमचे साहित्य आहे जसे बुलोरो मशीन म्हणा असे पकडून आम्ही जंगलामध्ये जिथे आग लागली असते तिथला आम्हाला लोकेशन येतो. त्या लोकेशनद्वारे आम्ही तिथे जातो आणि अंगार दिसले तर मग आम्ही बुलोरो मशीनच्या सहाय्याने ते अंगार आम्ही विझवल्या जातो. रवींद्र यांच्यासारख्या एका फायर वॉचरवर जवळपास 600 हेक्टर जंगलाचं आगीपासून रक्षण करण्याची जबाबदारी आहे. ते म्हणतात, जितक्या लवकर पोहोचता येईल तितकी लवकर आग आटोक्यात येते. नागपूरच्या गोरेवाडा जंगलाला 22 मे रोजी लागलेल्या आगीमध्ये 150 हेक्टर्स जंगल जळून खाक झालं. दुसऱ्याच दिवशी चंद्रपूर जिल्ह्यातल्या बल्लारपूर पेपर मिलच्या निलगिरी लाकडाच्या वखारीमध्ये 30,000 टन लाकडाची आगीत राख झाली. ही आग कशामुळे लागली याची चौकशी सुरू आहे. वनवणवाच्या संदर्भात बऱ्याच लोकांमध्ये काही वेगवेगळ्या घटकांमध्ये गैरसमज आहे. ते काही लोकांना वाटतं की जंगलामध्ये आग लागलं तर तेंदूपंताचं संकलन जास्त होतो, त्याच्या पत्त्याच्या गुणवत्ता वाढतं. परंतु ही आपल्या संशोधन हा गोष्टी सिद्ध केलेल्या आहे की असं कुठल्याही गोष्टी घडत नाही आहे. आणि दुसरी गोष्टी, ज्या ठिकाणी आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जंगल एक कॉम्पॅक्ट ब्लॉक म्हणून राहिलेलं नाही. आता जंगल आणि शेती हे हनीकोम्बिंगसारखं झालेलं आहे. तर एखाद्या वेळी शेतकरी आपल्या लँड प्रिपरेशन, शेतीचं प्रिपरेशन करत असताना त्या ठिकाणी सुद्धा काही आग लागलं तर ते सुद्धा जंगलामध्ये पसरतात. महाराष्ट्रातला सर्वाधिक वनाच्छादित भाग असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात आणि त्या खालोखाल चंद्रपूर जिल्ह्यात या हंगामात सर्वाधिक वनवणवे लागलेत. शेतातील पालापाचोळा जाळण्यासाठी आणि शेत साफ करण्यासाठी शेतकरी कधीकधी शेतात आग लावत असतात. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो, मी नागपूरच्या गुमगाव भागातील एका शेतात आहे. या शेतामध्ये पालापाचोळा जाळण्यासाठी ही आग लावण्यात आली होती आणि ही आग या शेतातल्या पालापाचोळ्यासोबतच शेजारच्या झोडपी जंगलात सुद्धा पसरली आहे. सुदैवानं वेळीच ही आग नियंत्रणात आली, त्यामुळे मोठं नुकसान जे आहे टळलेलं आहे. फॉरेस्ट विभागाचे लोक इथपर्यंत येतपर्यंत जर ही आग भडकली असती तर मोठं वनाचं नुकसान झालं असतं. वनांमधल्या आगीचा रिअल टाइम डेटा मिळवण्यासाठी वन विभागानं सॅटेलाइटचा उपयोग करून कमांड अँड कंट्रोल सेंटर तयार केलंय. मिळालेली माहिती त्या ठिकाणच्या नकाशासह प्रत्यक्ष जंगलात काम करणाऱ्या वनरक्षकांना पाठवली जाते. सॅटेलाइट्स ज्यावेळेस पास होतात भारतावरती किंवा आपल्या महाराष्ट्रावरती, त्यावेळेस जे सेन्स करतात ते इथं आग लागलेली आहे, टेम्परेचर जिथं वाढलं जातं. अलर्ट 3 प्रकारे दिसतात. आपण पाहिले इथं तर हिरव्या रंगाचा अलर्ट आहे, तो कालचा अलर्ट दाखवतो. काल लागलेल्या आगीचा बद्दल ते लॅटलॉंग पोझिशन दाखवतो पॉईंटमध्ये. तर याच्याच प्रकारे लाल कलरचा जो डॉट दिसत आहे तो परवाचा अलर्ट आहे आणि ब्लू कलरचा डॉट असेल तो आजचा अलर्ट म्हणून त्याला दाखवलं जातं. वनवणव्यांमुळे जंगलातल्या जैवविविधतेसह कीटक, पक्षी आणि वन्य प्राण्यांवर दूरगामी परिणाम होतोय. ज्यावेळेला जंगलामध्ये आगी लागतात त्यावेळेला लहान कीटकापासून ते मोठ्या जनावरांपर्यंत सर्वांच्या अधिवासावरती सगळ्यात मोठा आघात होतो आणि ह्या जनावरांना तिथे उपलब्ध असलेलं खाद्य हे पुरेशा प्रमाणात उपलब्ध राहत नाही. आग लागल्याच्या नंतर ज्यावेळेला पुनरुज्जीवन होतं तिथल्या जंगलाचं, तर त्या याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की ज्या इन्व्हेजिव्ह स्पीशीज आहेत, लँटानासारख्या, या मोठ्या प्रमाणात त्यांची वाढ होते आणि त्यामुळे अन्नसाठा यांचा कमी झाल्यामुळे आणि तिथला अधिवास त्यांचा नष्ट झाल्यामुळे हे जनावरं जंगलातनं, त्यांच्या अधिवासातनं बाहेर येतात आणि मानवी वस्तीकडे आपल्याला येताना दिसतात. वणवे लागू नयेत म्हणून उपाययोजना करणं हे आव्हान सध्या यंत्रणांसमोर आहे. पण त्याहीपेक्षा कठीण आव्हान वणवा लागला तर तो आटोक्यात कसा आणायचा हे आहे. त्यासाठी पुरेशी यंत्रणा नाही असं तज्ज्ञांचं मत आहे.